स्टॉकहोम शहरात 50 पेक्षा जास्त म्युझियम्स आहेत. उरलेल्या वेळात आणखी काही वेगळ्या म्युझियम्सच्या शोधात होतो मी. तेव्हा पाण्यातला एक भन्नाट किल्ला बघता आला आणि जाता जाता जंगली प्राणी असलेलं आगळं वेगळं म्युझियम पाहिलं. सिटी ऑफ म्युझियम्स, स्टॉकहोम. स्टॉकहोम नंतर पुढे कुठे जावं हे कळत नव्हतं. सायमन कडून निघाल्यावर बसमध्ये मला एका मुलीकडून ऑरे जागेबद्दल समजलं होतं, पण गुगलवर त्याबद्दल काहीच सापडत नव्हतं. काहीच ठरेना कुठे जावं, तेव्हा सरळ हॉस्टेलच्या PC वरून ऑरेला जाणारे ट्रेनचं तिकीट बुक केलं. ट्रेन रात्रीची असल्यामुळे मला आणखी एक दिवस स्टॉकहोममध्ये मिळाला आणि मी निघालो पाण्यातला किल्ला बघायला, वॅक्सॉम. बेटांनी गजबजलेल्या स्टॉकहोम मधलं एक फेमस बेट वॅक्सॉम. हे ओळखलं जातं टिपिकल पेस्टल रंगाच्या लाकडी घरांसाठी, पाण्याच्या किनाऱ्यावरच्या असंख्य हॉटेल्स आणि कॅफेसाठी आणि इथल्या प्रसिद्ध वॅक्सॉम कॅसलसाठी. वॅक्सॉम बेटावर आलो आणि वादळी पाऊस सुरू झाला. बापरे, काय थंडी पडली. आता भिजलो पुरा. आज वेगळं काहीतरी सुरू झालंय. जोरदार पाऊस झाला. आता झोडपून काढलं एकदम पावसाने. पूर्ण भिजलो. माझी तक्रार होती पहिल्या दिवसापासून, क्लायमेट काय थंड नाही आहे, आपल्यासारखंच आहे, आपल्यासारखंच आहे. आता जी थंडी भरली आहे एकदम, बापरे. आणि हा समोर दिसतोय वॅक्सॉम फोर्ट म्युझियम. यांच्या सिस्टीमच समजे ना. इथे मी तिकीट काढलं आणि या प्लॅटफॉर्मवर आलो की म्हटलं बघूया बोट असेल जायला. समोर किल्ला आहे, आम्ही बाहेर आहोत, सो जायला बोट असेल म्हणून मी या प्लॅटफॉर्मवर आलो. सो मला समजायच्या आत दरवाजे लागले आणि हा प्लॅटफॉर्मच निघाला, हीच बोट आहे. किल्ला मात्र भारी आहे. त्या दिवशी मी बोटीतून बघितला किल्ला, म्हटलं यार जायला पाहिजे इथे, आणि मी आलो. पण सगळं ऑटोमॅटिक. तिकीट चेक करायला माणूस आहे का मशीन आहे बघूया. सो हा असा गेट ओपन झाला आणि मागे इंद्रधनुष्य दिसतंय. वाह, क्या बात आहे. सोळाव्या शतकात शत्रूवर बॅकफायर करण्यासाठी एक छोटीशी इमारत इथे बांधली गेली. पुढे राजा गुस्ताव वासाच्या हुकुमावरून स्वीडनच्या राजधानीला प्रोटेक्ट करण्यासाठी ब्लॉक हाऊसचा मोठा कॅसल बांधण्यात आला. या किल्ल्याने डेन्मार्क आणि रशिया बरोबरची 2 मोठी युद्ध बघितली. किल्ल्यात मांडलेल्या एक्झिबिशन मधून किल्ल्याचा आणि स्वीडनचा इतिहास समजतो. आपण किल्ल्यातनच बाहेर पडलो. लोकेशन छान आहे. एक लफडा आहे, आपण अडकू शकतो किल्ल्यात वेळेत नाही गेलो तर. आय थिंक आपण बॅक साईडला आलो किल्ल्याच्या. केवढी मोठी तोफ आहे. सो फायनली आपण ड्रोन उडवला, किल्ल्याची एरियल घेतले, मजा आली. घाबरत होतो उडवू की नको, उडवू की नको. मग यांना विचारलं, जे बोट चालवतात, उडव बिंदास, असं असेल तर काय टेन्शन आहे. मजा आ गया.
वरती जाऊन बसूया पटकन. मस्त गेला ड्रोन जिथे उडला ना तिथे पैसे बसू. त्यानंतर मी भेट दिली स्कॅन्सेन म्युझियमला. आपण नेहमी भव्य इमारतींमधील म्युझियम्स बघितल्यात, पण कधी ओपन एअर म्युझियम ऐकलंय का? स्कॅन्सेन हे स्वीडनच्या घरं आणि शेतीवर आधारित जगातलं सगळ्यात जुनं ओपन एअर म्युझियम. स्वीडिश लोकांच्या राहण्याच्या पद्धती, बदलते हवामान, कामाचं स्वरूप, समाजातल्या रूढी आणि प्रथा या सगळ्यांमध्ये कसे बदल होत गेले हे इथे मांडलंय. पूर्वीच्या स्वीडिश लोकांचं दैनंदिन जीवन, त्यांचे सण ते कसे सेलिब्रेट केले जायचे याचं प्रात्यक्षिक दाखवलं जातं. स्वीडिश लोकांची गाणी, डान्स, उन्हाळ्यात होणाऱ्या कॉन्सर्ट्स, तसंच क्रिसमस सेलिब्रेशन हे सगळं मांडलं आहे. इतिहास आणि वर्तमानाबद्दल माहिती सांगणारं हे युनिक स्कॅन्सेन म्युझियम. स्कॅन्सेनची अजून एक खासियत म्हणजे जंगली जनावर असलेलं हे जगातलं एकमेव म्युझियम आहे. इथे आपल्याला नॉर्डिक प्रदेशातले जंगली प्राणी, त्यांच्या दुर्मिळ प्रजाती आणि पाळीव प्राणी सुद्धा पाहायला मिळतात. हिस्ट्री म्युझियम. इतिहास हा तसा कमी आवडीचा विषय, पण स्वीडनच्या या हिस्ट्री म्युझियम याला अपवाद आहे. मला आवडलेला भाग म्हणजे एखादी गोष्ट रंगवून सांगण्याची बरीच उदाहरणं इथे बघता आली. 500 किलोमीटरचा रस्ता पार करायला तुम्हाला किती वेळ लागू शकेल हे दाखवायला बघा इथे काय आयडिया लावली. माणूस चालत गेला तर किती वेळ लागेल, घोड्यावरून, जहाजातून किंवा विमानातून किती वेळ लागेल याचं गणित सोपं करून मांडलंय. इतिहासातला सगळ्यात कंटाळवाणा भाग असतो तो सनावळ्या. हे त्यांनी पावलानुसार जमिनीवरच मार्क केलं होतं. पावलानुसार तुम्ही कोणत्या सालात आहात आणि तेव्हा काय घडलं हे छानपैकी उलगडून दाखवलंय. इथली आणखी एक आवडलेली गोष्ट म्हणजे लाइटिंग. संपूर्ण म्युझियम मध्ये अंधार करून हव्या त्या ठिकाणी स्पॉटलाइटचा वापर केला होता. एवढंच नाही तर अख्ख्या भिंतीवर प्रोजेक्टर आणि साऊंड इफेक्ट वरून युद्धाचे सीन दाखवले होते. तेव्हाची युद्ध कशी झाली असावीत याचा डेमोच मांडण्यात आला होता. काही ठिकाणी त्या काळातल्या डॉक्युमेंटरी दाखवत होते. अशा सगळ्या टेक्निकचा वापर करून इतिहास आपल्या समोर मांडला जातोय तर तो का इंटरेस्टिंग वाटणार नाही बरं? हिस्ट्री म्युझियम हे स्वीडन मधलं सगळ्यात मोठं म्युझियम आहे. स्वीडनचा सोनं चांदीचा खजिना, मध्ययुगीन काळातील कला आणि युद्धात सापडलेले काही महत्वाचे ट्रेजर सुद्धा इथे पाहायला मिळतात. हे आहे स्टेशन. आपण चाललो आहोत ट्रॅक नंबर 12. ही आपली ट्रेन. तर सगळ्यात पहिले मी एका स्टेशनवर गेलो, तिथून चौकशी केली, मग कळलं की ह्या स्टेशनला कनेक्टेड मेन स्टेशन आहे, सेंट्रल स्टेशन. तिथून माझी ट्रेन आहे, कारण ही लॉंग जर्नी ट्रेन आहे. सो मी तिथून परत सेंट्रल स्टेशनला आलो. मग मला कळलं की आपण वरती उभे आहोत आणि हे सगळं खाली चाललंय जमिनीच्या. सो मग मी ट्रॅक 12वर गेलो आणि तिथे विचारलं सगळ्यांना की मी सेंट्रल स्टेशनला गेलो. तिथे मी माझं तिकीट दाखवलं जे स्वीडिशमध्ये लिहिलेलं, काही वाचता येत नाही त्याच्यावर. सो एका माणसाला विचारलं, त्याने सांगितलं ट्रॅक 12वर जा. तिथून लिफ्टने मी इथे आलो. इथून पण लिफ्ट आहे आता, जे काम करत नाही आहे. ते दुसरा मार्ग आहे की? हे बघ, हे असं घाबरवतात, आपोआप उघडते. स्टेशन मायाजाळ आहे, मायाजाळ. सो मी ट्रॅक 12 शोधतोय आता. तिकिटावर नव्हता प्लॅटफॉर्म नंबर, नाहीतर तुम्ही मला एड्यात काढाल, एवढं समजत नाही का म्हणून. अजून एक दरवाजा आलेला आहे, बघूया आपोआप उघडतोय का. सेन्सर आहे याला.
क्या बात आहे. टाडा. ही ट्रेन आहे आपली. थँक्स. फायनली मी 5 दिवसांनंतर स्टॉकहोम सोडत होतो आणि अशा ठिकाणी चाललोय ज्याबद्दल मला काहीच माहिती नाही. ऑरे. बजेट ब्रेकडाऊन. स्टॉकहोम मध्ये मी 5 दिवस हॉस्टेलला राहिलो. त्याचा खर्च आला 9,500. म्युझियमची तिकीट्स पण बरीच महाग होती. सर्व म्युझियमचे मिळून 6,000 खर्च आला. प्रवास खर्च 11,000. जेवण आणि सुपरमार्केट खरेदी 8,000 रुपये. स्टॉकहोमची ही सफर तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.